माझ्या नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचे CM आणि दानवे साहेब आणि आपल्या पालकमंत्र्याचे मी पहिले आभार मानू इच्छितो की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्यांनी मला तिकीट दिलं, तर त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. ट्रॅक्टर हा माझा एक बिझनेस आहे, मी एक माझं एक कमवण्याचं साधन आहे, माझं एक उपजीविकेचं साधन आहे. मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून उतरलो नाही, मी मला जनतेची सेवा करायची, माझ्यापुरतं मी कमवलेलं आहे. माझ्यासाठी मी 2 पिढीचं मी आज मी कमवून ठेवलेलं आहे. माझे मला आता जनतेची सेवा करायची, काय ते जनतेचं काय ते केलं पाहिजे, आपलं देणं आहे या लातूर शहराचं. ह्यासाठी मी ह्या कॅम्पेनमध्ये उतरलेलो आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आज 3 वर्ष झालं मी काम करतो आहे आणि लोकांची पूर्ण जिल्ह्यामध्ये पिंजून काढलेलं आहे. जनतेच्या मागण्या काय, जनतेला अपेक्षा काय आहे, की जनतेची नळ नस मला वळवून जे कळाली आणि त्यामुळे ह्या कॅम्पेनमध्ये उतरण्याचा मी प्रयत्न केला. 100% नाही म्हणत, पण जे मी काय काम केले आतापर्यंत कोणीही एवढं काम केलेलं नाही. जे मी आज एवढं काम करून दाखवलं, एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून सांगतो, तर एक सदस्य त्याच्यामध्ये एवढी मी 25 ते 30 कोटीचा मी फंड माझ्या जिल्हा परिषदच्या कामाच्या दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक माझ्या गावने आहे, तर येथे माझे 17-18 गाव एवढे खुश आहेत ते बघून सगळीकडे ते व्हायरल झालं. आणि त्यामुळं मला वाटतं की मी माझं हे जी काय लोकांनी मला डोक्यावर उचलून धरलं की साहेब काही करून तुम्ही तिकीट आणा, जेव्हा त्यांनी सांगायला लागल्यानंतर माझ्याही डोक्यात प्रकाश पडला आणि मी त्याच्या मागे लागलो आणि आज मला तिकीट मिळालं आहे. एक मुद्दे आहे साहेब, की मेन आपले मुद्दे आहे की त्या लातूरला मेन आपला पाण्याचा मुख्य प्रश्न पिण्याचा आहे. 7-8 दिवसाला 10 दिवसाला 15 दिवसाला पाणी सुटतं. ऍक्च्युली आपल्या लातूरला दर 2 वर्षात दुष्काळ पडतो, तेवढं पाणी स्टॉक राहत नाही. त्यासाठी काय प्लॅनिंग करायला पाहिजे, काय योजना करायला पाहिजे, असं कुठून की आपल्याला कायम स्वरूप पाणी मिळेल, त्याचं मी त्याच्या मी इथून जर मला निवडून दिलं आज पब्लिकनं मला, तर नक्की मी ह्या शहराला दर 4 दिवसाला तरी पाणी सुटेल असा मी प्रयत्न आटोकाट करणार आहे. आणि कशा इंडस्ट्रीज आल्या पाहिजे इथं, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आल्या पाहिजे, लोकांचे कामगारचे प्रश्न आहेत ते सुटले कसे पाहिजेत, त्यासाठी आपल्या लातूर शहराला एक इंडस्ट्री पण वाढली पाहिजेत आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. हा एक माझा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.